चिकन तंदूर स्पेशलिस्ट बुबू, तंदूर शेफ यश. Anybody wants tandoor? Anybody wants tandoor? प्रिपरेशन by Bubu. Thank me. कितना बड़ा शूट. हो निकल है अभी भी. बराबर. भाभी आप टिकट पे जेल में हो. ये मालूम देगा देखो. चिकन नाही डालून दिलं मी बिर्याणी प्रिपेअर केली. हे मासूम शेरा तंदुरी प्रिपेअर केली. सगळे बसतील असं पसरून. लाईट ना रंगीत वाला लावायला चालले ना. कलर वाला लाईट. मोठा स्पीकर आणायचा लय छोटा वाटतोय. छान आहे ना. अरे नाही छान सफिशियंट आहे. तरी त्याचा आवाज कमी आहे. वो बटर बटर नवीन सेट लावायचं. ते एलईडीचं आहे ना ते. हा असं करू. हे ना इकडचे लावून घे ना. छान वाटतं एकदम. ते इकडचे लावून घेतात छान वाटतं. हो ना हो चालेल. हमको मिलेगा. हां बघ भूक लागली लगेच. बघूनच भूक लागली सगळ्यांना. रेडिओ इकडे देऊ ना. तिकडे देऊ. आणि एक कागद दे ना. एक कागद उलटा करून ठेवले रेडिओ ठेवायला. थांब व्हिडिओ साठी हा इकडे या जवळ. छान वाटत. मुझे शादी. हाँ हाँ चिकन तंदूर स्पेशलिस्ट. तुझ्या प्लेट मध्ये पण टाकून घे. अरे मी लास्टला घेतो ना गरम. काही राहिलंच नाही.